हाय फ्रेंड, नमस्ते। आज मी बनवणार आहे वांग्याचे काप। तर चला तर मग मी बनवते। तर आता मी बनवणार आहे वांग्याचे काप। तर वांग्याचे काप बनवण्यासाठी ना मी इथं मोठा वांगा घेतलेला आहे। तर हा वांगा ना मी धुवून घेतलेला आहे। तर आता मी बनवते। तर आता मी वांग्याचे काप करून घेते। तर असे ना गोल गोल वांग्याचे काप मी कापून घेते। मस्त असे वांगे ना मी कापून घेतलेत गोल। तर आता मी ठेवून घेते भांड्यात। तर आता वांगे मी कापून घेतलेले आहेत। तर इथे मी भांडं घेतले, तर त्याच्यामध्ये ना मी अद्रक लसूण पेस्ट आहे ती घालून घेते। 4 चमच अद्रक लसूण पेस्ट आहे, सगळीच मी घालून घेते। त्याच्यामध्ये ना मी लाल मसाला घालते। दोन चमच लाल मसाला, गरम मसाला 1.5 चमच, हळद थोडी आणि धने पावडर आहे ती पण घालते मी 1.5 चमच आणि चवीनुसार मीठ घालते। तर आता हे सगळं ना मी मिक्स करून घेणार आहे, अद्रक लसूण पेस्ट आणि मसाला। तर झालंय आता मिक्स करून। तर आता हे वांग्याचे काप आहेत ना कापलेले, त्याला मी लावून घेणार आहे अद्रक लसूण पेस्ट आणि मसाला मिक्स केलेला। दोन्ही साईडला मी लावून घेते। तर झालं आता लावून। तर आता मी साईडला ठेवून घेते। तर आता तसेच ना मी सगळ्या वांग्याला, मी कापलेल्या वांग्याला ना अद्रक लसूण पेस्ट आणि मसाला हे सगळं मिक्स केलेलं मी लावून घेते। तर आता सगळ्या वांग्याला ना अद्रक लसूण पेस्ट आणि मसाला सगळा मी लावून घेतलाय मिक्स केलेला। तर झाले आता सगळ्या वांग्याला लावून। तर इथं ना मी 1 वाटी रवा घेतलाय। तर आता ना हा प्लेटात मी काढून घेते। त्याच्यामध्ये ना मी मसाला घालते 1/2 चमच लाल मसाला, धने पावडर घालते 1/2 चमच, थोडीशी हळद, गरम मसाला घालते 1/2 चमच आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घेते मी आता रवा। अजून मी 1/2 चमच लाल मसाला घालते, म्हणजे 1 चमच लाल मसाला घातल्याने मिक्स करून घेते मी वापस मसाला। तर आता मसाला ना मी मिक्स करून घेतलाय रव्यामध्ये।
तर आता हे वांग्याचे काप आहेत ना, याला मी रवा लावून घेते दोन्ही साईडला। तर आता रवा मी लावून घेतलाय दोन्ही साईडला। तर आता मी ठेवून घेते असंच। मी आता दुसऱ्या वांग्याच्या कापाला पण रवा लावून घेते दोन्ही साईडला। तर आता असंच मी वांग्याच्या कापाला ना दोन्ही साईडला रवा सगळ्याला मी लावून घेते। तर आता सगळ्या वांग्याला ना मी रवा लावून घेतलाय दोन्ही साईडला। तर आता वांग्याला ना दोन्ही साईडला रवा लावून घेतलाय मी। तर आता झाले आता सगळ्या वांग्याला रवा लावून। तर आता मी ना हे वांगे ना फ्राय करून घेणार आहे। तर आता ना मी चुलीवर पॅन ठेवून घेते आणि पॅन मध्ये ना मी तेल घालून घेते। तर आता तेल गरम झाले। तर आता वांग्याचे काप ना मी पॅन मध्ये घालून घेते। तर आता वांग्याचे काप ना मी चांगले तळून घेणार आहे दोन्ही साईडला पण। तर आता मी वांग्याचे काप ना पलटी करून घेते। तर आता झाले पलटी करू दोन्ही साईडला। तर आता वांग्याचे काप ना मी चांगले तळून घेतले दोन्ही साईडला। तर मस्त असे वांग्याचे काप झालेत। तर आता मी काढून घेते प्लेटात। तर असे ना मी आता दुसरे पण वांग्याचे काप तळून घेते। तर आता दुसरे पण वांग्याचे काप मस्त असे तळून झाले। तर आता मी प्लेटात काढून घेते आणि खूप मस्त असे वांग्याचे काप झाले। तर वांग्याचे काप तयार आहेत आणि हे बघा किती मस्त झालेत, एकदम मस्त असे वांग्याचे काप झालेत आणि दिसतात पण खूप मस्त। तर अशा प्रकारे तयार आहे खाण्यासाठी वांग्याचे काप। तर आज मी बनवले वांग्याचे काप। तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।